विदर्भाचे प्रति पंढरपूर असलेल्या अमरावतीच्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे आज आषाढी एकादशीनिमित्त वारकरी भाविक भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते आहे. टाळ मृदुंग विठुरायाचा गजर करीत संपूर्ण विदर्भातून भाविक आज कौंडण्यपूर येथे दाखल झालेत. माता रुक्मिणीचे माहेरघर म्हणून संपूर्ण देशभरात प्रचलित असलेल्या कौंडण्यपूरला ऐतिहासिक परंपरा असून आषाढी आणि कार्तिकेला मोठी यात्रा सुद्धा भरली जाते. आज आषाढी एकादशीनिमित्त सकाळपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागल्या होत्या. त्याचबरोबर मंदिरासमोरच असलेल्या वर्धा नदीच्या स्नानासाठी सुद्धा भाविकांनी गर्दी केली होती. वारकऱ्यांच्या सुरक्षेकरता उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जगदाळे, पोलीस निरीक्षक श्री पाटील व कुर्हा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गीता तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा यावेळी लावण्यात आला होता. आणि दरवर्षी आम्ही पाऊसराव पाणीराव त्यावेळेस आम्ही इथंच येऊन पूजा करून जातो. पंढरपूरला आता येता शक्ती नाही जाणं, त्यामुळे आम्ही कौंडणपूर हे पंढरपूर समजून आम्ही इथंच पूजापाठ करून गावला निघतो. आम्ही कौंडणपूरला येतो, आषाढी हेच आमची पंढरपूर आहे. कौंडण्यपूरचं खूप महत्त्व आहे आम्हाला. रुक्मिणीचं माहेर आहे ना, म्हणून आम्हाला खूप महत्त्व आहे कौंडणीपूरचं. मी कौंडण्यपूरला राहते. दुरून दुरून भाविक येतात आणि दर्शनाची गर्दी खूप आहे. दर्शन यांना सर्वांना दर्शनाचा लाभ होईल. विनंती आहे.